मग तुका कसा वाटतं या करंजेचा? माका तो चांगला माका वरता तू आग्राता तू वास येता करंज्यांचो. तेव्हाच आमचे बैल पळालेशी वाटतात करंज्याच्या वासान. काही गडप झाले ते गमत नाही. साखळी काय घेतलं? काय केलं या तुका हव्या कुळकुळ वाटतं. साखळी वाटता सोबत भाजो बघू भाई कसं बघूया. तर मित्रांनो आता बऱ्याच ठिकाणी बघितलं असाल तुम्ही आमचा व्हिडिओ एक बघितला असाल मागचो गणपतीतलो गणपती उत्सवाबद्दल. म्हणजे कोकणातल्या माणसांका किती गणपती येऊच्या आधी किती आतुरता असता आणि सगळी गडबड गोंधळ असता सगळं. तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असाल. आता बऱ्याच जणांकडे आता आली पद्धत इली आहे उसळपाव भजीपाव ह्या आली बऱ्याच ठिकाणी असतात. म्हणजे जी गणपती म्हटलास की करंजे लाडू खूप असत पहिल्यांदा. पण आता हळूहळू लोक कमी करत इली आहेत. त्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी उसळपावनी ह्या चालू असता. तर पुणग्या करंजे करता वास लागलो म्हाका असो हयतागत इलो वरतागत. त्यामुळे यांच्याकडेच करंजे असतील एवढा निश्चित. बघूया जरा म्हणत होता करंजे करूचे म्हणजे यांच्याकडेच असतं. पहिल्यासारखे आता कोण लोक करत नाही. हाळा असली आहेत लोक उसळ पाव भागवतात आणि मोकळे होतात. अरे करंजे तळूक माणूस बघा. पुष्पाचे मिस्टर डायरेक्ट करंजे तळताना तुम्हाला गमतायत. हे बघा लावणीत बघितलं असाल. हां पाती सरळ करा. हां करंजे तळूण्याचं काम चालू आहे. काय बघा सोडता बघा काय ते तळू बिळू कोणा गहू असलो तो वडेपाव काय कोणाचं हॉटेल बिटेल का असत ते एका सांगा होय ना. बायका मिळत नाही. बायकांना आता बापियांचीच गरज आहे. पोरा सांगलेली होती ती पळाली पळाली करंजे तळूक पोरा सांगलेली होती. पोरा म्हणजे गेली फिराक गेली पोरगी. बघा काय करंजे तळताय फुगवल्यानी बघा कसली करंजे फुगवल्या बघा. ह्या कोकणात आता तुमका बघू कमी ठिकाणी मिळतात. पण आम्ही आपले केलेत करंजे. पाहुणे सोयरे इले जर कोण इलास तुम्ही मी तर 4 करंजे देऊ काया तर 4 करंजे तरी देणार. हे एका करी म्हणतात मजा. लाईटी वाईट लावा जरा पेटू तरी दिसा कव्यास ना. बघा कशी बघा म्हातारी माणसा बघा कशी काम करतात अजून. नाही तर आता दांडगी होत त्यांका उसळ पाव करा म्हणून सांगते आणि मोकळी होती. काय पुष्पा मनात कशाक करंजे करू कवे. बाकी तुम्ही काय म्हणा तळणार माणूस भारी बसवला. काय जमसन करणी मग काय म्हणता मग आज कसा वाटता तुका करंजे करताना. काय जाम झाले होते लादी. तू आपला पॅटिसावर भागवलं करंजे बिरंजे करूचो त्रास घेतल्या ना. तुका कसा वाटतं माका तो चांगला माका वरतागत आग्रातागत वास येता करंज्यांचो. तेव्हाच आमचे बैल पळालेशी वाटतात करंज्याच्या वासान. काही गडप झाले ते गमत नाही. तांबडो पाडो पळालो खाली इलो नाही तरी. दामसनकरांचो राजगो तर एवढी पिशवी ने मोठी. तेव्हा भजनाक पिशी नेऊची लागा ना. आता कोण करंजेत ना. काय माका वाटलं करंजे करू गेलं असते काय. आधी लाटूके म्हणून सांग. पावसाने येऊ नको मात्र. तो फोडता तिकडचे करंजे तळूक ठेवला असतो. नाही गे नाही जमत नाही.
मग तुम्हीच जर आता नाही नाही म्हणाक लागला असतं ती नंतरची पुढची पिढी आहे ती कशी करंजे लाटणार त्यांना माहिती कळाचे नाही नंतर. तुम्ही नाही केला आम्ही करणार तर कधी आम्ही असे मस्तपैकी ते असे मस्त की करणार मुसळे नाही त्यांनी बुंदीचे लाडू दिले आणि नाही भागवले तर कोणी? त्याचं नाव बदलून देतात मला माहिती आहे. आमच्याकडे येणार शेवट भाजी ना मग कसा होणार मग ते करंजे खाणार करंजे ना मग ते उसळ बिसळ पाव कोण खायत नाही मग काहीतरी दुसरा प्लॅनिंग आहे यंदा. पहिल्यांदा डबो डबो भरा आता करंज्यांचो आता काही करंजीत नाही ना. पण या 2 वर्षातच नाही हा. कोरोना 2-3 वर्षात नाहीच करंजीच कोण करूक मागत नाही. कोण ते खटापट्टी करता म्हणून कोण करूक डायरेक्ट मागत नाही. दुकानावर घेतात आयटापला घेतलाय आणला दिला या त्याच्यात कोण करताना जाऊन जाऊन करंजी चांगली यावून दे रे भाज नाही ते पीठ तसाच राहत. घिया तळू करंजे तळूक कोणाक माणूस हवं असलं तर हेंका बोलवा बरोबर भाजता बघूया. हा शाबाश. अरे ते भाज एवढं नाही भाजता नाही. काय नाही भातायचे पांढरेच दिसतं भाजा कवे जरा जरा ही झाली आहे. कुठली आहे? पुणगे आधीच बघ हा पुन्हा बाजूचे लागतील. येऊन बघा हं. नंतर मग सांगशी नाही बरोबर मग दुसरं बरोबर हा बघ हा मी एक खाऊन बघू की मग कसा वाटतंय तुला करंजे तळताना. हा, नको असं वाटतं. नको असं वाटतं नको असं वाटतं. मग डब्यातनं भरूक कसे आमच्या काही तसा या नाही. तसं काय नाही करंजे फुगवले ना बघ काय अरे आग तरी कर. नको आधी नको लई नको. बत्ती, हा होता. पाणी कशाक लावतो चिकटाची काढणार ना गम लाव ते तोंडाकला त्याच्या ठेवी की करंडी तिका देवा याची नी नाही घेतले आमका काढायची आमका 3 वर्षांका म्हण आता काय ता म्हण लवकर पान खाल्लं ना आता म्हण पुष्पाची साखळी काय घेतलं नुसतं काय केलं या तू काव्या वाटत कुळकुळ वाटतं गो साखळी वाटता सोबत भाजो बघू घाल कसं बघूया चम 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 चढी लागी चमचम काय घ्या हे खाई गेलं धमाक झाला तर आपण धावपळ कशा करायची. जग करंजेवालो म्हणणारा पीठ कोणी जाड लावल्या ना. गरम ही आयडिया बघा कुठली जर करंजी मधीच तर पुन्हा या आयडिया केल्यान बघा काय तो म्हणणार पुरण कोणी कमी घातल्या ना. साखरच घालायची होय घेऊ साखरच ठेवायची साखरेत चव नाही गुळाच्या जे करंजेक चव आहे रव्याची तर माका अजिबात नाही आवडत. शेवई गोळी आहे बाजूली शेवई म्हटलं शेवयाची पाकिटा कोणा करूयात खीर घालतास की का माका वाटलं चगनो खीर करता की का. हा झोपलो अरे चार्जर घेऊन येलो हा. झोपलो आता चिकट पुष्पा काय त्या पिठाचं केलंस काय तुका सांगणार हात असो मार पिठात. काय त्यांका दिसत नाही की ककडे तळता माणूस पुष्पा पीठ मळता नंदनची आजी गोळे करता आणि जमसण करीन लाटता आणि पुणग्या पुराण भरता. पुणग्या पुराण भरण्यात एक नंबर आणि पुराण सांगण्यात पण. आणि काका काय करता रे काय भाजतात आणि नंदन खाऊची वाट बघता मेन नाही का.
अशा प्रकारे लाईट पण गेली. अशा प्रकारे वायरमॅनाक वास लागलं करंजाचं, त्यामुळे त्यांनी लाईटच काढले. आता मी टेस्ट करून एक करंजी वाटेक लागणार होय. देवा खाण्याचे तू पाटेस ना. मग असं का आधी आम्ही खाऊन मीठ लागलं गणपतीक ठेवायचे, तिला मग आरतीक देणार, तोपर्यंत टेस्ट करू ना. ना. आता मीठ लागला की नाही तर कळणार कसा मग काय तर सांग गणपती. मग गणपती सांगा तुमका सांगणार आहे, मीठ लागला नाही गो. शेवटी आधी माणूसच खाऊचं, आधी माणसं. आधी माणसाक देव काय कौला मग हे आधी कसा देव काय ना ते. हो, हे. आधी मीठ लागला की नाही तर कळणार कसा, काय तर गोड झाले की नाही पीठ तर. बघा, पिठाचा प्रश्न आहे तो. पिठाचा अगो पण ती भाजलेली कळणार कशी. पीठ तू काय ते. म्हणती काय आळसाण ठेवले नाहीत म्हणती गणपती सांगात, काय आळसाण भाजून दिले नाही अशी वाटतं. भाजणार कोणतरी बरोबर नव्हतं म्हणून सांगात. भाजली पण नाही ती, बघल्यानी पण नाही. हा पुष्पा, गणपती वासान खुश झालो हैसूरल्या करंज्यांच्या वासान. गणपती बाप्पा वासाने आपल्या खुश झाले करंज्यांच्या. काय पुण्यान सेटअप लावले ना आपले करंज्यांचं. आणि हो बघा, हा अगो ह्यो खाता गपचूप गपचूप. ताचा आता नाही सांगत. हा बघ आता गणपती खय दाखवतात निवे. शे घालवलास तुम्ही, खराब केलास ना. कोणाव खाऊन दे. पंकज खाता शे. आणि माका सांगतात गणपती दाखवल्याशिवाय तुमका देवची नाही. आधी आपण बरोबर आहे. नाव खराब केलास. दांड्यान जोड पिठाक, जोड जोड दांड्यान. जोडच असता. तू काही जोड. चला करंज्या करा. पद्धतशीरचं तळ तळ अशा प्रकारे. हे बघा एक पाठीभर तळलेले आहे. आणि आणि का असं काय बसलं कपाळा घात लावून करंजी तळत असते. तिचा कायचा घी. तिचा नको, तिनं पानाचा चोंबडं भरल्या ना तोंडात. बोला सुधरत नाही. ती बा आता बोलते रे बघ, काहीतरी 4 शब्द सांगते तू 4 शब्द काय सांगू शकशील. सांगते तू काय ऐकून घ्या. हे 4 शब्द पुढसून बोलणारे नाहीत, कॅमेऱ्या समोरसून. हे कॅमेऱ्याच्या मागसून बोलणारे होत. होय ना. आज दुपारी बोलले की माहिती आहे माका सगळं. आता येतं रे ते हा. व्यवस्थित येतं रे. व्यवस्थित येऊन दे. चला तर हे बघा मस्तपैकी करंजे पाणी सुटलं असतात तुमचे. काढले नाही कवर. ऑर्डर प्रमाणे मिळतील ना. ऑर्डर प्रमाणे मिळतील. नको त्या काय दिलं. ऑर्डर प्रमाणे मिळतील ना. होय होय. होय ना. पुणग्या ते गेले राव. हो पुणग्या, हा? करंज्यांची जर ऑर्डर येते तर घेशील की नाही. आता हे गोपालच नाही घेऊ. बघलं या असंच अशामुळेच माणसा आपला कोण मिळत नाही. एक तर माणसं सांगलेली ती गेली. का गेली त्यांना बांधण ठेवची लागतात आधी. विणूमुळे सगळं झालं ते. बाबा विनू ह्या बा पुणग्या काय म्हणता डामीसच म्हणून मी नाही म्हटलंय. हा तर चला करंजांचं होय बेत चालूच राहणारा. बघ गे. हवे असल्यास पुणग्या त्याला इलाज तर देत, त्यासाठी तुमच्यासाठीच चालला या. तर माझी वाईट डोरा राहू माझी डोरा बघूची लागतात. मेन माझा काम हा कसा रे. बरोबर ना. होय होय. हा पोच बघा काय एकदम. तर करंजे खाऊ केव्हा पुणग्या असं म्हटलं नाही, पण मी तुमका सांगतोय कारण आपणाक माहिती आहे ना. नाही म्हटलंय चांगलंय तरी पुणग्या आपलं आपण इलेर देणारच. म्हणजे पुणग्यान नाही सांगल्यान तरी तुमका मिळणार. तर येवा करंजे खाऊ. पण आमचा व्हिडिओ कधी जायत त्याच्यावर आहे ना. आपण या का ए नंदन. तर चला. ए छगन, अरे चार्जर पळवलास तू. अरे चार्जर शोधताव 4 दारांनी. मका का. अरे मी शोधतोय म्हटलं खैरे गेलो. चल.